नमस्कार, मराठी प्रतिभा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गृहिणी म्हणजेच हाऊसवाईफ्स कशा पद्धतीने तयार होऊ शकतात किंवा घरातून बाहेर पडण्यापूर्वी तुम्ही कशा पद्धतीने तयार होऊन बाहेर पडू शकता. तर आता आपण सुरू करूयात या व्हिडिओला. पण जर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला पण हिट करायचं आहे, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्याकडे लवकर पोहोचतील. आणि इंस्टाग्रामला मला फॉलो करत नसाल तर mysuperways हा माझा आयडी आहे. तर इथे मी माझं स्किन केअर ऑलरेडी केलं आहे. आता मी वापरणार आहे पॉन्ड्स बीबी प्लस क्रीम. पॉन्ड्स बीबी क्रीम वापरण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये प्रायमर असतं, मॉइश्चरायझर असतं आणि सनस्क्रीन असते आणि सोबतच हे थोडंसं कव्हरेज पण देतं. त्याच्यामुळे सर्व गोष्टी आपल्याला एकाच क्रीममध्ये भेटून जातात. त्याच्यामुळे डेली वापरासाठी मी स्वतः ही क्रीम प्रिफर करते. तर याच्यामध्ये मीडियम शेड येतो, ओरिजिनल शेड येतो, बट मीडियम शेड माझा ऑब्व्हियसली संपलेला आहे, सो मी ओरिजिनल शेड वापरणार आहे. आणि मी आज फिंगर्सच्या हेल्पनेच लावणार आहे, कारण ऑब्व्हियसली रोज आपल्याला जर मेकअप करायचा आहे किंवा रोज असं बाहेर घरातून पडायचं तर आपण ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रश वापरणार नाही. सो बोटांच्या मदतीने देखील खूप छान पद्धतीने ही ब्लेंड होऊ शकते. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर मी ऍक्च्युली हाफ साईडला ही क्रीम बोटांच्या मदतीने लावली आहे आणि तुम्हाला डिफरन्स दाखवण्यासाठीच मी असं केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता इमिजिएटली किती छान डिफरन्स दिसत आहे. तर माझी जी राईट साईड आहे ती एकदम व्यवस्थित कव्हर झालेली आहे. आता मी लेफ्ट साईडला ही क्रीम लावून घेत आहे बोटांच्या मदतीनेच अगेन. तर व्यवस्थित लावा चेहऱ्याला आणि थोडी थोडी घ्या क्वांटिटी. अगदीच खूप घेतली तर मग खूप फेस व्हाईट होऊन जातो, मग परत ते काढत बसावं लागतं. त्याच्याऐवजी थोडी थोडी घ्या आणि अशा पद्धतीने पहिल्यांदा बोटाने लावून घ्या आणि मग त्याला पसरवत बसा. तर त्याच्याने काय होईल, एकतर क्वांटिटीवर पण कंट्रोल येईल तुमचा आणि व्यवस्थित तुम्ही ब्लेंड करू शकाल. तर आता तुम्ही ब्लेंड झाल्यानंतर माझा चेहरा बघत आहात, एकदम प्रॉपर आणि एकदम व्यवस्थित दिसत आहे. आता आपल्याला पावडर लावायची आहे. ओके, मी वापरणार आहे मेबेलिन फिट मीची. मी तुम्हाला दुसरा ऑप्शन देते, ही ब्लू हेव्हनची सफायर पावडर आहे, अफोर्डेबल आहे. किंवा तुम्ही लागलंच तर पॉन्ड्सची पण वापरू शकता, नॉर्मलवाली, किंवा जॉन्सन्स बेबी पावडर वापरू शकता. कोणतीही पावडर घ्या, ते तुमच्यावर आहे. बट मी इथे फिटमीची लावत आहे. तर मी व्यवस्थित अंडर आईजला लावली, त्याच्यानंतर पूर्ण फेसला ॲक्च्युली मी पावडर लावून घेत आहे. कारण फक्त क्रीम लावल्यावर कधी कधी चेहरा असा थोडासा ऑइली वाटू शकतो किंवा चिकट दिसू शकतो. त्याच्यामुळे पावडर लावली ना की तुमचा जो बेस आहे तो खूप छान सेट राहतो. आणि जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट थोडी थोडी करून लावता ना तेव्हा ती एकदम परफेक्ट लागते. म्हणजे अगदी जास्त पण चेहऱ्यावर दिसत नाही आणि एकदम असा नॅचरल मेकअप दिसतो तुमचा. तर मी व्यवस्थित चेहऱ्याला आणि गळ्याला इथे पावडर लावून घेतलेली आहे. आता आयब्रोज तुमच्यावर डिपेंड आहे. ज्याला आवडतात त्यांनी करा, ज्याला नाही आवडत त्यांनी स्किप करा. मला आवडतात, सो मी युरोप गर्लचा आयब्रो किट घेतलेला आहे आणि त्याच्यातच एक अँग्युलर ब्रश होता, त्याच्या मदतीने मी आयब्रो फिल केलेले आहेत आणि स्पूलीनी ब्रश केलेले आहेत. ज्यांना आयब्रो करायची इच्छा नाही त्यांनी ॲटलिस्ट स्पूलीनी ब्रश जरूर करा, त्याच्यामुळे पण खूप डिफरन्स दिसतो. आता काजळ, तर लॅक्मेचं हे काजळ मी वापरणार आहे. हे पण बऱ्याच बायका स्किप करू शकतात ज्यांना आवडत नाही काजळ लावायला, बट ऑफकोर्स बऱ्याच बायकांना आवडतं, मला माहिती आहे. तर त्याच्यामुळे हे लॅक्मेचं काजळ माझं आवडीचं काजळ आहे. आणि लक्षात ठेवा, कधी फक्त लोअर वॉटर लाईनला काजळ लावू नका, अप्पर वॉटर लाईनला पण लावा. त्याच्याने खूप डिफरन्स दिसतो आणि खूप छान तुमची आईज दिसतात. आणि छान व्यवस्थित पद्धतीने हे काजळ लावून घ्या. थोडंसं हलकंसं विंग काढा त्या काजळनेच बाहेर, म्हणजे तुमचे आईज जर गोल असतील तर ते विंग काढल्यामुळं एक छान शेप दिसेल तुमच्या आईजला. अगेन काजळ तुम्ही तुमच्या आवडीचं लावू शकता, कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता. आता काजळ लावल्यावर तुम्ही बघितलं माझ्या चेहऱ्यामध्ये किती डिफरन्स दिसत आहे. मस्कारा, अगेन मी इथे सांगते की मस्कारा पण तुमच्यावर डिपेंड आहे. मी मस्कारा नंतर दाखवेल, कारण काही बायकांना मस्कारा लावायला आवडत नाही, सो मस्कारा मी नंतर दाखवेल. आता मी लावत आहे लिपस्टिक. तर हे माझं 5वं प्रोडक्ट आहे. तर इथे मी लिपस्टिकसाठी ब्लू हेव्हनचा आर्टिस्टो मॅट लिप क्रेयॉन घेतलेला आहे. पिंक कलर आहे छान, आणि तो लावा आणि नंतर तुमच्या फिंगरच्या मदतीने त्याला छान पसरवा. त्याने काय होतं, बऱ्याच बायकांना खूप जास्तीची लिपस्टिक आवडत नाही, एक पिंक टिंट हवा आहे फक्त लिप्सला. तर अशा बायकांनी अशा पद्धतीने लिपस्टिक लावावी. अगदीच खूप जास्त पण दिसणार नाही आणि अगदीच खूप कमी पण दिसणार नाही, म्हणजे तुमचे जे लिप्स आहेत ते छान पिंक पिंक दिसतील. सो मी प्रिफर करते पिंक लिपस्टिक लावणं. जर असं कधी बाहेर म्हणजे नॅचरल जर मेकअप लुक मला हवा आहे तर मी एकदम कमी लावते ॲक्च्युली, बट ऑफकोर्स थोडं व्हिडिओसाठी मी थोडंसं जास्त लावलेली आहे. आता आपल्याला टिश्यूनी थोडंसं त्याला असं डॅप करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघता एक छान व्यवस्थित पिंक टिंट दिसतोय लिप्सवर. इथे मी टिकली लावलेली आहे, हे पण ऑप्शनल आहे, ज्या बायकांना आवडते त्यांनी लावा, अदरवाईज स्किप करा. आता मस्कारा मी लावणार आहे, लॉरियलचा व्हॉल्युमिलियन लॅशेस मस्कारा. तर हे पण तुम्ही स्किप करू शकता. हे माझं 6वं प्रोडक्ट आहे. तर इतक्या कमी प्रोडक्टमध्ये मी इतका छान मेकअप केलेला आहे. मस्कारा ज्यांना आवडतो त्यांनी लावा, अदरवाईज स्किप करू शकता. हा मस्कारा मी याच्यासाठी वापरते कारण की हा वॉटरप्रूफ नाही, म्हणजे तुम्हाला हा काढायला जास्त त्रास होणार नाही, नॉर्मल पाण्याने पण हा निघून जाईल. सो डेली वापरासाठी ऑफकोर्स असाच मस्कारा तुम्हाला हवा आहे.
मस्कारा लावून झाल्यानंतर हेअरसाठी तुम्ही मोके सोडा किंवा पोनी बांधा, कसंही करा. तर इथे मी एकदा मोके सोडून दाखवत आहे केस, पण मला मोके सोडण्यापेक्षा जास्त पोनी बांधायला आवडते, जशी मी ऑलरेडी बांधली होती. तर अशा पद्धतीने तुम्ही बघत आहात, इतके कमी म्हणजे 6 प्रोडक्ट्स, याच्यातले पण 1-2 तुम्ही स्किप करू शकता ज्याला जे आवडतं ते. आणि ज्याला काजळ नाही आवडत त्यांनी आयलायनर पण लावू शकता. बट 5 ते 6 प्रोडक्ट्समध्ये एकदम फटाफट तुम्ही असा छान मेकअप करू शकता. घरातून बाहेर पडण्यापूर्वी किंवा तुम्ही हाऊसवाईफ आहात तर तुम्ही डेफिनेटली अशा प्रकारे तयार होऊ शकता. आणि तुम्हाला स्वतःलाच असं थोडंसं तयार झाल्यानंतर खूप छान वाटेल, एकदम फ्रेश वाटेल. डेफिनेटली हा मेकअप तुम्ही रोज पण करू शकता, जसं मी सांगितलं. आणि मला स्पेशली हा पोनीवाला लुक जास्त आवडतो. इथे ॲक्च्युअल हाऊसवाईफ मी दिसतीये, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला हेअर लुक कसा करायचा आहे. बट येस, म्हणजे हाऊसवाईफला भरपूर काम असतं, सो ती अशीच राहील. तर मला असं वाटतं की ऑफकोर्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आहे, त्याच्यामुळे प्लीज लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय.